हाय फ्रेंड्स जर तुम्ही फिश लवर आहात तर आजचा हा माझा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन रेसिपी दाखवणार आहे। मांदेलीचं कालवण कसं बनवायचं आणि मांदेली रवा लावून कशी फ्राय करायची। फ्रेंड्स, रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राइब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा। तर चला आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया। मांदेलीचं कालवण बनवण्यासाठी आणि मांदेली फ्राय करण्यासाठी मी ते फ्रेश मांदेली घेतलेली आहेत। त्यानंतर वाटण्यासाठी मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, आले घेतलेले आहेत, त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 2 लसणाचे कांदे घेतलेले आहेत। फ्रेंड्स, वाटणाचं सामान हे तुम्ही किती मांदेली घेतलेली आहे याच्यावर डिपेंड करतं। मी 9-10 मांदेली घेतलेली आहेत, त्याप्रमाणे मी वाटणाचं साहित्य घेतलेलं आहे। आता इथे मी मिरच्या साफ करून घेणार आहे, मिरच्यांचे डेखे काढून घेणार आहे। मिरच्यांचे डेखे काढल्यानंतर मी जो आला आहे तो बारीक बारीक कापून घेणार आहे। फ्रेंड्स, मी थोडं आल्याचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे कारण मला तसा कालवण आवडतो। तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही आल्याचं जे प्रमाण आहे ते कमी करू शकता। फ्रेंड्स, वाटण करण्यासाठी आला जो आहे तो एकदम बारीक कापायचा, मोठा तुकडा बिलकुल ठेवायचा नाही, नाहीतर मग तो वाटणात ना व्यवस्थित वाटला जात नाही। आता इथे मी मिरच्या पण बारीक करून घेणार आहे जेणेकरून त्या मिरच्या चांगल्या प्रकारे वाटल्या जाव्यात वाटणामध्ये। फ्रेंड्स, वाटण बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुम्ही आल्याचं आणि लसणाचं प्रमाण कमी केलं तरी चालेल, ते कमी प्रमाणात घातलं तरी चालेल कालवणामध्ये, पण मिरची आणि कोथिंबीर ही जास्त प्रमाणातच घालायची, तेव्हाच कालवणाला चांगली चव लागते। मी लसूण साफ करून घेतलेला आहे, पूर्ण सालं काढून घेतलेली नाहीयेत कारण आपण तो वाटणामध्येच घालणार आहोत, मग तो व्यवस्थित वाटला जाईल। त्यानंतर आता मी इथे काही प्रमाणात कोथिंबीर घेतलेली आहे, पहा। आता हे सर्व साहित्य आपण वाटून घेणार आहोत। पहा, अशा प्रकारे वाटण वाटायचं आहे, अशा प्रकारे पेस्ट तयार करायची आहे। फ्रेंड्स, आता मी हे वाटण बाजूला ठेवते आणि मांदेली फ्राय करण्यासाठी मांदेली मी मॅरिनेट करून घेते। त्यासाठी मी इथे मांदेली घेतलेली आहेत आणि त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे। आता मी यामध्ये अर्धा चमच हळद घालणार आहे। त्यानंतर यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस पिळणार आहे। जेव्हा पण तुम्ही कधी मासली फ्राय करता तेव्हा त्यामध्ये लिंबाचा रस नक्की घालत जा। लिंबाच्या रसामुळे मासलीला खूप चांगली चव येते आणि मासलीचा वईसपणा निघून जातो। आता मी मासलीला हळद, मीठ आणि लिंब चांगल्या प्रकारे चोलून घेणार आहे। हळूहळू लावायचा कारण जी मांदेली आहे ती खूप नाजूक असतात, तुम्ही जर जोरात घासलीत तर ती तुटून जातील किंवा चुरतील, म्हणून त्यांना एकदम हळूहळू सगळं साहित्य लावायचं। आता मांदेलीमध्ये मी 1 चमचा फुल भरून मिक्स मसाला घालणार आहे। तुमच्याकडे मिक्स मसाला नसेल तर तुम्ही लाल मिर्च पावडर घातली तरी चालेल। त्यानंतर आता यामध्ये मी अर्धा चमच गरम मसाला घालणार आहे। त्यानंतर मी यामध्ये अर्धा चमच धना-जिरा पावडर घालणार आहे। आता हे सर्व मसाले मी चांगल्या प्रकारे मांदेलीला लावून घेणार आहे। सर्व मसाले चांगल्या प्रकारे मांदेलीला लावल्यानंतर आता मी यामध्ये मगाची जे आपण वाटण वाटलं होतं ते वाटण मी 1 चमचा घालणार आहे। तुमच्याकडे जर वाटण वाटलेलं नसेल, फक्त तुम्ही जर मांदेली फ्राय करत असाल तर तुम्ही फक्त आल्याची आणि लसणाची पेस्ट घातली तरी चालेल। फ्रेंड्स, आता मी मांदेली बाजूला ठेवणार आहे। जोपर्यंत आपण कालवण बनवू तोपर्यंत ती चांगली मॅरिनेट होतील आणि मग आपल्या मांदेलीना चांगली चव लागेल। आता इथे मांदेली फ्राय करण्यासाठी मी रवा पण तयार करून ठेवते। मी इथे 1.5 कप रवा घेतलेला आहे। त्यामध्ये मी आता 1 चमचा तांदळाचं पीठ घालत आहे आणि अर्धा चमचा मी मिक्स मसाला घालणार आहे आणि आता हे सर्व साहित्य मी मिक्स करून घेणार आहे। हळूहळू मिक्स करून घ्यायचं। फ्रेंड्स, मी रवा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे आणि आता हा रवा मी बाजूला ठेवणार आहे आणि आता आपण मांदेलीचं कालवण बनवणार आहोत। मांदेलीचं कालवण बनवण्यासाठी मी इथे कढई घेतलेली आहे। कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि तेल मी थोडंसं गरम करून घेणार आहे। आता मी तेलामध्ये 1 चमचा मिक्स मसाला घालणार आहे। त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालणार आहे, पाव चमचा हळद घालणार आहे, त्यानंतर मी अर्धा चमचा धना-जिरा पावडर घालणार आहे। आता यामध्ये मी मागाशी जे वाटण वाटलं होतं ते घालणार आहे। आता हे वाटण मी तेलामध्ये चांगल्या प्रकारे फ्राय करून घेणार आहे। वाटण तेलामध्ये चांगल्या प्रकारे फ्राय केल्यामुळे आल्याचा आणि लसणाचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल। फ्रेंड्स, मसाल्याला खूप चांगला वास सुटलेला आहे। आता मी यामध्ये मांदेली घालणार आहे। मांदेली हळूहळू मसाल्यामध्ये मिक्स करायची, बिलकुल जोरात मिक्स नाही करायची, नाहीतर ती मांदेली आहे ती चुरून जातील कारण मांदेली खूप नाजूक आहेत, म्हणून हळूहळू ती मिक्स करायची। मांदेली चांगल्या प्रकारे मसाल्यामध्ये मिक्स केल्यानंतर आता मी यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहे। मी माझ्या चवीनुसार अर्धा चमचा मीठ घालत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता। आता मी कालवणामध्ये टोमॅटो घालणार आहे आणि तुम्हाला जे पण साहित्य कालवणामध्ये घालायचं आहे ते एकदाच घालून घ्यायचं कारण मांदेली ही 10 मिनिटातच शिजतात, ती लवकर शिजतात, त्यामुळे जे पण साहित्य घालायचं आहे मांदेलीमध्ये ते एकदाच घालून घ्यायचं। आता मी सर्व साहित्य आणि मांदेली चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे।
आणि हे सर्व साहित्य मिक्स करून झाल्यानंतर आता मी यामध्ये पाणी घालणार आहे। फ्रेंड्स, कालवनामध्ये थोडंच पाणी घालायचं, कारण मांदेली ही 10 मिनिटात शिजतात, त्यामुळे याच्यामध्ये जास्त पाणी नाही घालायचं, नाहीतर मग पाणी आटवण्यासाठी तुम्हाला जास्त मांदेली शिजवावी लागतील आणि जर मांदेली जास्त शिजली ती कालवनामध्ये पूर्ण मिक्स होऊन जाईल आणि तुमचा जो कालवण आहे तो खराब होईल। फ्रेंड्स, 10 मिनिटं झालेली आहेत। चला पाहूया आपली मांदेली शिजलेली आहेत की नाही। बघा, कालवनाला किती सुंदर रंग आलेला आहे आणि पहा, मांदेली पण खूप छान शिजलेली आहेत। मी तुम्हाला जवळून दाखवते की मांदेली कशा प्रकारे शिजलेली आहेत। पहा, मांदेली एकदम परफेक्ट शिजलेली आहेत। तर फ्रेंड्स, आपलं हे जे मांदेलीचं कालवण आहे ते एकदम तयार झालेलं आहे। आता मी या कालवणावर थोडीशी कोथिंबीर घालणार आहे, त्यामुळे आपल्या कालवणाला चव पण चांगली येईल आणि ते दिसायला पण खूप सुंदर दिसेल। फ्रेंड्स, आपलं मांदेलीचं कालवण तयार झालेलं आहे। आता आपण मांदेली रवा लावून फ्राय करणार आहोत। त्यासाठी मी इथे मगाशी तयार केलेला रवा घेतलेला आहे आणि मॅरिनेट केलेली मांदेली घेतली आहेत। आता या मांदेलीना आपल्याला रवा लावून घ्यायचा आहे फ्राय करण्यासाठी। आता इथे एक एक मांदेली मी घेणार आहे आणि त्या मांदेलीना मी रवा लावून घेणार आहे। पहा, अशा प्रकारे रवा मांदेलीना लावायचा, दाबून दाबून लावायचा। त्यामुळे काय होईल, जेव्हा आपण मांदेली तेलामध्ये टाकू तेव्हा हा रवा निघणार नाही। मी अजून एका मांदेलीला तुम्हाला रवा लावून दाखवते। आता मी एक अजून मांदेली घेतलेली आहे, त्याला पण मी रवा लावणार आहे। अशाच प्रकारे रवा लावायचा आहे, दोन्ही बाजूला व्यवस्थित रवा लावून घ्यायचा आणि दाबून दाबून रवा लावायचा। व्यवस्थित रवा लागला गेला पाहिजे, तेलात गेल्यावर रवा निघता कामा नाही, म्हणून दाबून दाबून लावायचा। मी तुम्हाला जवळून पण दाखवते की मी मांदेलीला कसा रवा लावलेला आहे। पहा, आता अशाच प्रकारे मी सर्व मांदेलींना रवा लावून घेणार आहे आणि आता ही मांदेली आपण फ्राय करणार आहोत। तर फ्राय करण्यासाठी मी इथे तवा घेतलेला आहे आणि तव्यामध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे। आता हे तेल मी गरम होऊन देणार आहे। फ्रेंड्स, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, मांदेली फ्राय करताना पहिल्यांदाच खूप तेल घालायचं नाही। त्यामुळे काय होईल, जेव्हा तुम्ही मांदेली तव्यामध्ये घालाल तेव्हा जो रवा लावलेला आहे आपण तो निघून जाईल, म्हणून खूप कमी तेल घालायचं तव्यामध्ये आणि तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचा। आता एक एक करून मी सर्व मांदेली या तव्यामध्ये घालणार आहे। फ्रेंड्स, एवढ्याशा तेलामध्ये आपली सर्व मांदेली फ्राय करून नाही होणार आहेत। जसं जसं मला तेल लागेल तसं तसं मी थोडं थोडं तेल या मांदेलींमध्ये घालणार आहे आणि मांदेली फ्राय करून घेणार आहे। माझी सर्व मांदेली तव्यामध्ये घालून झालेली आहे। आता या मांदेलींवर मी थोडं थोडं चमच्याने तेल घालणार आहे। त्यामुळे काय होईल, माझी जी मांदेली आहे ती खूप चांगल्या प्रकारे फ्राय होतील आणि मांदेलींना तेल पण कमी लागेल फ्राय करायला। त्याचबरोबर मी जो मांदेलींना रवा लावलेला आहे तो पण बिलकुल निघणार नाही आणि कमी तेलामध्ये खूप चांगल्या प्रकारे मांदेली फ्राय होतील। फ्रेंड्स, 5 ते 7 मिनिटं आता अशीच मांदेली मी शिजून देणार आहे। 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत। फ्रेंड्स, आता मी चेक करणार आहे खालून की मांदेली शिजलेली आहेत की नाही। पहा, मांदेली जी आहे ती खूप चांगल्या प्रकारे शिजलेली आहेत, मस्त फ्राय झालेली आहेत। आता हळूहळू मी यांना पालटून घेणार आहे आणि पालटताना खूप काळजी घ्यायची आहे। तुम्ही जरा पण त्यांना कालथा लावलात किंवा चमचा लावलात ते तर लगेच सुटतील। एकदम सावकाशपणे त्यांना पालटायचं आहे, एकदम हळू हाताने त्यांना पालटायचं आहे। पहा फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये माझ्या मांदेलींना किती सुंदर रंग आलेला आहे, एकदम गोल्डन ब्राऊन क्रिस्पी झालेले आहेत ती एका बाजूने। आता अशाच प्रकारे आपण त्यांना दुसऱ्या बाजूने पण शिजू देणार आहोत। फ्रेंड्स, आता मी थोडंसं तेल अजून घालणार आहे मांदेलींना दुसऱ्या बाजूने शिजण्यासाठी। चमच्याने थोडं थोडं तेल घालणार आहे, जेणेकरून दुसऱ्या बाजूने पण ही मांदेली अशाच प्रकारे शिजावीत आणि मस्त गोल्डन ब्राऊन व्हावीत। फ्रेंड्स, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा। तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत माझा हा व्हिडिओ शेअर करा आणि जाता जाता माझ्या व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका। तर फ्रेंड्स, पहा, दुसऱ्या बाजूने पण जी मांदेली आहे ती किती छान गोल्डन ब्राऊन झालेली आहेत आणि त्यांना जो मी रवा लावलेला होता तो शेवटपर्यंत बिलकुल निघालेला नाहीये, परफेक्टली त्या मांदेलींना स्टिक झालेला आहे। तर फ्रेंड्स, ही जी मांदेली आहे ती खाण्यासाठी एकदम तयार झालेली आहेत। फ्रेंड्स, माझा हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी तुमचे मनापासून आभार आणि फ्रेंड्स, प्लीज जाता जाता माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा। थँक्यू, बाय।